Actually, in last video, I had taught you must, and I had given you each and every concept belongs to must. Right now here I am going to tell you everything about must be. मी तुम्हाला आता पूर्णपणे मस्ट बी बद्दल सांगत आहे. मस्ट बीचा अर्थ होते असायलाच पाहिजे, असायलाच पाहिजे इन मराठी. हिंदी में होता है होना चाहिए, जरूर होना, इस तरह का होता है. अजम्पशन, लॉजिकल कन्क्लूजन. कन्क्लूजन असं की ते काम 100% तुमचं कन्क्लूजन लॉजिकल कन्क्लूजन आहे, म्हणजे तुमचं लॉजिक लागलं आहे, लॉजिक 100% आहे, तेव्हा तुम्ही या प्रकारच्या फॉर्मॅटचा उपयोग करता. फॉर्म्युला, सब्जेक्ट, मस्ट बी प्लस ॲडजेक्टिव्ह किंवा नाउन येईल. आता आपण वाक्य पाहू. यू आर गोईंग ऑन द रोड. तुम्ही रस्त्याने जात आहे. रस्त्याने जाताना तुम्ही एक 2 करोडची मर्सिडीज पाहिली आणि त्या मर्सिडीजमध्ये एक यंग स्मार्ट पोरगा पाहिला. मग तुमच्या मनात एक लॉजिकल कन्क्लूजन आलं, एक अजम्पशन आलं, ही मस्ट बी अ रिच मॅन. हा श्रीमंत माणूस असायलाच पाहिजे, कारण तो 2 करोडच्या मर्सिडीने घुमत आहे, याचा अर्थ तो श्रीमंत असलाच पाहिजे. तर ही मस्ट बी अ रिच मॅन, हा श्रीमंत व्यक्ती असायलाच पाहिजे. म्हणजे 95% तुमचं लॉजिकल कन्क्लूजन आहे का तो श्रीमंत आहे म्हणून. होऊ शकते गाडी किरायाचं असेल, अन्य अनादर कारणं बी असू शकते, होऊ शकते मित्राची गाडी असेल, पण तुमचं रिसेंटली त्याचा तामझाम पाहून तुम्ही असे फिलिंग व्यक्त केले आहे, तुम्हाला वाटलं असं तर ही मस्ट बी अ रिच मॅन. दुसरं वाक्य पहा. समजा तुमच्यावानीच पाल एक व्यक्ती आहे, मुलगा आहे. तिसरा माणूस काय म्हणते, ही मस्ट बी युअर ब्रदर. तो तुमचा भाऊ असायलाच पाहिजे, कारण पाहाले कसं आहे, डिक्टो आहे, नियर अबाउट आहे. तर ही मस्ट बी युअर ब्रदर. त्याने जर लॉजिकल कन्क्लूजन केलं आहे, अजम्पशन केलं आहे, हे 95-100% खरं असायलाच पाहिजे अशा पॉईंट ऑफ व्ह्यू त्याने केलेलं आहे. बरोबर आहे. पहा, समजा ऑडियन्समध्ये एखादी व्यक्ती आहे, ऑडियन्समध्ये एखादी व्यक्ती आहे आणि तो व्यक्ती सरळ उठला आणि स्टेजवर आला आणि माईक हाती पकडला आणि 1 नंबर गाणं म्हटलं, जबरदस्त गाणं म्हटलं. तुम्ही काय लॉजिक लावाल, तुमचं लॉजिकल कन्क्लूजन काय राहील, ही मस्ट बी अ सिंगर. एक राजू नावाचा व्यक्ती आहे, त्याने तुमचे पुष्कळसे काम प्रामाणिकपणे केले. राजू मस्ट बी ॲन ऑनेस्ट पर्सन. राजू मस्ट बी ॲन ऑनेस्ट पर्सन, कारण तुम्ही त्याची परीक्षा 2, 3, 4, 5 वेळा घेतलेली आहे, तो प्रामाणिक दिसला. मग तुमचं लॉजिकल कन्क्लूजन किंवा तुमचं अजम्पशन झालं, राजू मस्ट बी ॲन ऑनेस्ट पर्सन. इथे ॲन आर्टिकल आला आहे, कारण ऑनेस्ट ह्या शब्दाचा सुरुवात जे होते हे स्वराच्या उच्चाराने होते, त्यामुळे राजू मस्ट बी ॲन ऑनेस्ट पर्सन. ठीक आहे. एक व्यक्ती आहे, सकाळी काम करत होता, दुपारी पाहिलं तेव्हाही तोच काम करत होता, सायंकाळी तो काम करत दिसला. मग दिवसभर काम करून कोणी थकते, तुम्ही म्हणाल मग ही मस्ट बी टायर्ड. तो थकलेला असायलाच पाहिजे. तुमचा मित्र आहे, खूप मोठा उद्योग आहे, बिझनेस आहे, तुम्हाला त्याला भेटायचं आहे, पण तुमचं लॉजिकल कन्क्लूजन किंवा तुमचं अजम्पशन असं आहे की ही मस्ट बी बिझी. तो बिझी असलाच पाहिजे. राम मस्ट बी अ गुड पर्सन. राम चांगला व्यक्ती असलाच पाहिजे. तर एखाद्याबद्दल तुमचं जे अजम्पशन आहे किंवा लॉजिकल कन्क्लूजन आहे ते परफेक्ट आहे, शुअर आहे, तेव्हा तुम्ही मस्ट बीचा उपयोग करून वाक्य बनवू शकता. मित्रांनो, ॲक्च्युली कसं आहे, मे बीचे उपयोग करू शकता. ही मे बी अ गुड पर्सन. आता मे बी आलं तर गॅरंटी 50% आली, तो बहुतेक चांगला व्यक्ती असू शकतो. इथे अवश्य येईल. आपण पुन्हा असं म्हटलं ही माईट बी अ गुड पर्सन, तो बहुतेक म्हणजे नाहीच्या बरोबरीत चांगला व्यक्ती असू शकते. जेव्हा माईट येते तेव्हा गॅरंटी 10% असते, जेव्हा मे येते तेव्हा गॅरंटी 50% असते, आणि जेव्हा मस्ट येते, ही मस्ट बी अ गुड मॅन म्हटलं तर गॅरंटी झाली 95 to 100%. तो चांगला व्यक्ती असलाच पाहिजे. हे तिघामधलं फरक आहे. अंडरस्टूड. हा पॉईंट तुमचा क्लिअर झाला, यू गॉट इट. आता पुढचा पॉईंट पहा. जसं आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स पाहिला होता त्या प्रकारचा हा कन्सेप्ट आहे. सब्जेक्ट प्लस मस्ट बी प्लस V1 प्लस ING प्लस ऑब्जेक्ट प्लस एक्सटेन्शन. जसं तो अवश्य टी व्ही पाहत असलाच पाहिजे, म्हणजे त्याची यावेळेस टी व्ही पाहण्याची क्रिया नक्की सुरू असलीच पाहिजे. ही मस्ट बी वॉचिंग TV राईट नाव. म्हणजे तुम्हाला शुअर माहिती आहे की तो यावेळेस टी व्हीच पाहते. म्हणजे तुम्हाला 1 वर्षाचा अनुभव आहे की हा टायमाला आपण त्याच्या घरी गेलो तो टी व्ही पाहत राहते, तर आपण काय म्हणू, तो नक्की टी व्ही पाहत असलाच पाहिजे. ही मस्ट बी वॉचिंग TV राईट नाव. संध्याकाळी 5च्या वेळेला तुमचे 2-4 मित्र ग्राउंडवर खेळतात, तुम्ही काय म्हणाल मग, तो नक्की खेळत असलाच पाहिजे. ही मस्ट बी प्लेइंग. तो नक्की खेळत असलाच पाहिजे. आपण जर असं म्हटलं
तो खेळत आहे, ही इज प्लेइंग होते. हा झाला प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. आणि आपण जर म्हटलं तो नक्की खेळत असलाच पाहिजे, ही मस्ट बी प्लेइंग राईट नाऊ. एक झगडाळू पर्सन आहे आणि तुम्हाला शुअर गॅरंटी आहे का तो झगडत असेलच. आपण काय म्हणू, तो झगडत असलाच पाहिजे, ही मस्ट बी क्वारलिंग. कळलं तुम्हाला? म्हणजे एखादी क्रिया चालू आहे याची तुम्हाला शुअर गॅरंटी आहे, तेव्हा मस्ट बी येते. आणि नॉर्मल बोलता तुम्ही, तो खेळत आहे, ही इज प्लेइंग. तो धावत आहे, ही इज रनिंग. तो ऐकत आहे, ही इज लिसनिंग. हे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये साधे वाक्य झाले. माझी आई स्वयंपाक बनवत असलीच पाहिजे. संध्याकाळी 7 वाजलेली आहे आणि डेली 7 वाजता माझी आई स्वयंपाक बनवते. मग तुम्हाला शुअर गॅरंटी आहे. मग तुम्ही काय म्हणणार, माय मदर मस्ट बी कुकिंग. तो मजाक करत असलाच पाहिजे, ही मस्ट बी जोकिंग. संध्याकाळी 10ला 11ला कोणी झोपते, तो झोपत असलाच पाहिजे, ही मस्ट बी स्लीपिंग. तर प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सच्या फॉर्मॅटसारखा तुम्ही एखादी क्रिया शुअर चालू आहे असे दाखविण्याकरता मस्ट बीचा उपयोग करून वाक्य बनवू शकता आणि इंग्रजी बोलू सुद्धा शकता. हॅव यू अंडरस्टूड? त्यानंतर आपण टाईप 3 पाहणार आहोत मित्रांनो. प्रेझेंट टाईममध्ये पक्का नक्की असलाच पाहिजे हे दाखविण्याकरता सुद्धा मस्ट बीचा उपयोग होतो. जसं काय, ही मस्ट बी हिअर ॲट होम. तो यावेळेस घरी असलाच पाहिजे. म्हणजे या प्रेझेंट टायमाला तो घरी आहे याचा मला शुअर गॅरंटी आहे. ही मे बी हिअर ॲट होम म्हणजे गॅरंटी 50% दिसते. ही माईट बी हिअर ॲट होम म्हटलं असतं, बहुतेक तो घरी असू शकते, गॅरंटी 10% आली असती. पण मी म्हटलं ही मस्ट बी हिअर ॲट होम, तो घरी येते असलाच पाहिजे, गॅरंटी 95-100%वर गेली. अंडरस्टूड? तो तिच्यासोबत असलाच पाहिजे कारण ती संकटात आहे आणि संकटाच्या वेळेस तो नेहमी त्यासोबत राहतो. आपण काय म्हणू, ही मस्ट बी विथ हर बिकॉज सी इज इन प्रॉब्लेम अँड मोस्टली ही लिव्ज विथ हर इन प्रॉब्लेम. तुमच्या घरी फ्रीज आहे, फ्रीजमध्ये काही ना काही राहतेच. फ्रीजमध्ये फळे असलेच पाहिजे, फ्रीजमध्ये नक्की काही फळे असलेच पाहिजे कारण मोस्टली फ्रीजमध्ये फळे राहतातच. देअर मस्ट बी सम फ्रूट्स इन द फ्रीज. आणि समजा एखाद्या अननोन व्यक्ती आहे ज्याला फ्रीजबद्दल माहीत नाही आहे, तो काय म्हणते, बहुतेक फ्रीजमध्ये फळ असू शकते. देअर मे बी सम फ्रूट्स इन द फ्रीज. अंडरस्टूड? तर देअर माईट बी आणि गॅरंटी खूपच कमी आहे, देअर माईट बी सम फ्रूट्स इन द फ्रीज. हॅव यू अंडरस्टूड? तुमच्या मित्रांनो काल म्हटलं होतं तुम्हाला की मी उद्या नागपूरला राहील. आपण काय म्हणू, तो अवश्य यावेळेस नागपूरला असलाच पाहिजे. ही मस्ट बी ॲट नागपूर राईट नाऊ. ही मस्ट बी ॲट नागपूर राईट नाऊ. हॅव यू अंडरस्टूड? तर मित्रांनो अशा प्रकारे आपण मस्ट बीचे 3 प्रकार अभ्यासले आहे. मित्रांनो तुम्ही संपूर्ण मटेरियलचा स्क्रीनशॉट घ्या व घरी याचा अवश्य अभ्यास करा.